हॅलो फ्रेंड्स, द युनिकॉर्न या आपल्या प्रोग्रामिंग चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, तुम्ही फर्स्ट टाइमच आपल्या चॅनलवर आला असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल ऑप्शनला चूज करा. म्हणजे जे काय नवीन ट्युटोरियल्स येत राहतील त्यांचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, द कम्प्लीट कोर्स ऑफ पायथन 3 फॉर बिगिनर्समध्ये आज आपण काय बघणार आहोत तर फर्स्ट प्रोग्राम. ओके, तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण काय केलं होतं की इन्स्टॉलेशन केलं होतं की VS कोड इन्स्टॉल केला होता, तुमच्या मशीनवरती पायथन सेटअप केलं होतं. तर आता आपण पायथनचा पहिला प्रोग्राम करून बघूयात. तर मित्रांनो, आपली जी काय पायथनची सिरीज आहे ट्युटोरियल सिरीज, त्यामध्ये तुम्ही जर डायरेक्टली हा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज असं करू नका. तुम्ही आपली जी काय पायथनची सिरीज आहे त्याच्या पहिल्या व्हिडिओपासून तुम्ही ही सिरीज चालू करा. म्हणजे कसं आहे की तुम्हाला पायथन समजून घेण्यामध्ये खूप इझी पडेल. तर मित्रांनो, इथे राईटला टॉपमध्ये एक आय बटन येईल. ओके, आणि ह्या आय बटनवर क्लिक करताच तुम्हाला आपल्या पायथन सिरीजचा पहिला व्हिडिओ भेटेल आणि त्या म्हणजे तिथून तुम्ही पूर्ण आपली सिरीज फॉलो करू शकता, जेणेकरून तुम्हाला पायथन पूर्णपणे समजून जाईल इझिली. ओके, तर मित्रांनो, चला आता आपण काय करूयात, VS कोड ओपन करूयात आणि आपला पहिला प्रोग्राम करूयात. तर मित्रांनो, असं करा की तुम्ही याचं कुठे पण एक फोल्डर बनवू शकता. तुमच्या स्टडी फोल्डरमध्ये किंवा द युनिकॉर्न नावाचा एक फोल्डर बनवा आणि त्यामध्ये तुम्ही पायथन ट्युटोरियल्स असं नावाचं एक फोल्डर बनवा. ओके, आणि त्या पायथन ट्युटोरियल्स फोल्डरवरती काय करा, राईट क्लिक करून ओपन विथ VS कोड असं तुम्हाला ऑप्शन भेटेल. तुमच्या जर मशीनवरती VS कोड प्रॉपरली इन्स्टॉल झाला असेल तर ओपन विथ VS कोड असं तुम्हाला ऑप्शन भेटेल. तर त्यावर डबल क्लिक करा. त्यामुळे काय होईल, VS कोडमध्ये तुमचं जे काय फोल्डर आहे तो ओपन होईल. ह्या इथे बघा पायथन ट्युटोरियल्स, आणि ह्यामध्ये काय होईल मित्रांनो, आपले जे काही सिरीज आहे त्याचे प्रत्येक प्रोग्राम आपण या फोल्डरमध्ये सेव्ह करणार आहोत, जेणेकरून तुमच्याकडे आपले जेवढे काही प्रोग्राम्स आहेत ट्युटोरियलचे ते सगळ्यांचं कलेक्शन तुमच्याकडे इथे सेव्ह राहील आणि एकाच ठिकाणी राहील. त्यामुळे तुम्हाला नंतर पण काही प्रोग्राम्स बघायचे असतील, रिवाईज करायचे असतील तर तुम्हाला इझिली इथे भेटून जातील. ओके, ही वेलकमवाली जी विंडो आहे ती बंद करूयात. ओके, तर इथे एक ऑप्शन आहे मित्रांनो, इथे बघा की न्यू फाईल नावाचा. ओके, तर न्यू फाईल ऑप्शनवर क्लिक करा आणि फर्स्ट प्रोग्राम, आपल्या फर्स्ट प्रोग्रामला आपण नाव देऊया की फर्स्ट प्रोग्राम. ओके, तर तुम्ही जर जावा किंवा C ह्या बॅकग्राऊंडमधून आला असाल तर तुम्हाला माहीत आहे की प्रोग्रामची जी फाईल असते त्याला सेव्ह करण्यासाठी त्याला एक्सटेन्शनची गरज असते. ओके, जसे की Cला आपण .c ने सेव्ह करतो, C++ मध्ये आपण .cpp या नावाने फाईल सेव्ह करतो. तर पायथनमध्ये आपण जे काय फाईल आहे पायथनची त्याला आपण .py ने सेव्ह करतो. ओके, .py ही पायथनच्या एक्सटेन्शन आहे. ओके, आणि एंटर मारा. तर हे बघा, फर्स्ट प्रोग्राम .py ही आपली पायथनची फाईल रेडी आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो की त्यामध्ये आपल्याला पहिला प्रोग्राम लिहायचा आहे, हॅलो वर्ल्ड. ओके, तर मित्रांनो, तुम्ही जावामधून आला असाल किंवा C मधून आला असाल, तुमचं बॅकग्राऊंड C किंवा जावा असेल तर मित्रांनो त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की जावासाठी पब्लिक, स्टॅटिक, व्हाईड, मेन ही अशी मोठीवाली मेथड लिहावं लागते. ओके, मेन मेथड, किंवा C साठी पण मेन मेथड आपल्याला लिहावं लागते. पण मित्रांनो, पायथन एवढं इझी आहे की तुम्हाला कोणतीही मेथड, मेन मेथड वगैरे असं काही लिहायची नाही आहे. तुम्हाला फक्त एक लाईन लिहायची आहे आणि तुमचा कोड झाला मित्रांनो. ओके, तर काय आहे मित्रांनो, प्रिंट नावाचं एक फंक्शन आहे. ते काय करतं, कन्सोलवरती आपण जे काय लिहिणार आहोत प्रिंटमध्ये ते प्रिंट करतं. ओके, तर आपण काय करत, आता प्रत्येक लँग्वेजचा पहिला प्रोग्राम असतो हॅलो वर्ल्ड. तर आता आपल्या पायथन प्रोग्रामसाठी पण आपण हॅलो वर्ल्ड करूयात आणि हे झालं आपलं हॅलो वर्ल्ड आणि हे सेव्ह. तर मित्रांनो, हे बघा, हे आहे आपला पहिला प्रोग्राम पायथनचा. ओके, तर आता आपण लिहिलेला आहे हॅलो वर्ल्ड प्रिंटमध्ये आणि आता आपण याला एक्झिक्यूट करूयात. तर मित्रांनो, तुमच्या PCवर, तुमच्या लॅपटॉपवर जर VS कोड प्रॉपरली इन्स्टॉल झाला असेल तर तुम्हाला हे आहे ते राईट साईडला टॉपमध्ये एक हिरव्या कलरचं बटन दिसेल रन पायथन फाईलमधून. तर त्यावर तुम्ही क्लिक करा आणि हे बघा मित्रांनो, हे इथे खाली बघताय की हॅलो वर्ल्ड हे नावाचं आपण जे इथे लिहिलेलं आहे प्रोग्राम तो इथे रन झालेला आहे आणि आपल्याला आउटपुट भेटलेलं आहे की हॅलो वर्ल्ड. तर मित्रांनो, 99% तुम्हाला हे ऑप्शन आलंच पाहिजे. पण समजा काही प्रॉब्लेममुळे तुम्हाला जर हा ऑप्शन आला नसेल तर आपल्याकडे अजून एक ऑप्शन आहे की त्यातून तुम्ही त्याला रन करू शकता.
ओके, तर काय करायचं आहे मित्रांनो, तुम्ही जर विंडोजवर असाल तर CMD ओपन करा किंवा तुम्ही उबंटूवर असाल तर टर्मिनल ओपन करा. ओके, विंडोज युजरनी जर CMD ओपन केला असेल तर आपल्याला काय करायचं आहे की आपली फाईल कुठे आहे हे बघायचं आहे. तर आता फाईल कुठे आहे मित्रांनो, होमवरती ट्युटोरियल्समध्ये पायथन ट्युटोरियल्समध्ये आहे. ओके, तर सध्या मी होमवरतीच आहे. तर CD आपल्याला फक्त त्या फाईलमध्ये जायचं आहे. ओके, तर ट्युटोरियल्स नंतर काय आहे, पायथन ट्युटोरियल्स. ओके, तर आता मी आलेलो आहे पायथन ट्युटोरियल्समध्ये आणि त्यामध्ये मला भेटला आहे की फर्स्ट प्रोग्राम भेटला. तुम्हाला जर विंडोज युजर असाल तर तुम्हाला पण असंच सेम भेटला असेल. CD करून जेव्हा तुम्ही तुमच्या फाईलमध्ये जाल तेव्हा तुम्हाला फर्स्ट प्रोग्राम .py ही तुमची फाईल भेटली असेल. तर आपल्याला काय करायचं आहे, फक्त पायथन 3 आणि फर्स्ट प्रोग्राम एवढंच करायचं आहे आणि एंटर. तर हे बघा मित्रांनो, हॅलो वर्ल्ड इथं आउटपुट तुम्हाला दिसलेला आहे. हे कधी करायचं आहे, जेव्हा तुम्हाला VS कोडवरती हा वाला ऑप्शन नाही दिसला तर 99% तर हा ऑप्शन तुम्हाला दिसेलच आणि ह्यावर क्लिक करताच तुमचे जे काही फाईल आहे ते रन होईल आणि तुम्हाला अशा प्रकारचा आउटपुट भेटेल. ओके, आणि सपोज नाही भेटला हा ऑप्शन तर तुम्ही असं पण ह्यामध्ये CMD थ्रू तुम्ही फक्त तुम्ही जिथे तुमचा प्रोग्राम सेव्ह केलेला आहे, जिथे तुमचा प्रोग्राम ठेवलेला आहे तिथे जाऊन फक्त पायथन 3 आणि जे काही आपली पायथनची फाईल आहे ते नाव देऊन तुम्ही .py ने ज्याला एंटर जेव्हा कराल तेव्हा ती फाईल रन होईल आणि तुम्हाला आउटपुट भेटेल. ओके, आपण असं मग करू शकतो. ह्यामध्ये अजून एक प्रिंट लिहूयात आणि आपल्या चॅनलचं नाव पण ह्यामध्ये प्रिंट करून घेऊयात, द युनिकॉर्न. ओके, सेव्ह केलेलं आहे मी आणि आता रन करतो. तर हे बघा, हॅलो वर्ल्ड आणि त्याच्या खाली द युनिकॉर्न. तुम्ही हे पण ऑब्झर्व केलं असेल की मित्रांनो आपल्याला इथे सेमीकॉलन लागत नाही आहे. इथं एंडला असतो ना सेमीकॉलन, हे बघा इथे लास्टला सेमीकॉलन, हे पण काही लागत नाही आहे. पायथनमध्ये खूप कमी रूल्स आहेत मित्रांनो. खूप इझी अशी प्रोग्रामिंग लँग्वेज आहे जेणेकरून ज्यांना प्रोग्रामिंग येत नाही ते पण पायथनपासून चालू करू शकतात प्रोग्रामिंग शिकण्यासाठी. आणि अजून त्यात प्लस पॉईंट असा आहे की पायथन खूप डिमांडमध्ये आहे. बरोबर, तर मित्रांनो आज आपण आपल्या पायथनचा पहिला प्रोग्राम केलेला आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स. तुम्हाला कसं वाटलं हे पण तुम्ही आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. प्राऊडफुली तुम्ही सांगू शकता की तुमचा पहिला प्रोग्राम झालेला आहे. हा छोटा प्रोग्राम आहे, खूप प्रिंट, पण पहिला प्रोग्राम आपण पायथनचा केलेला आहे. ओके, तर आय होप की तुमच्या मशीनवरती तुमचा पहिला प्रोग्राम रन झालेला असेल. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.